हरे कृष्णा। ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकं। नम ओं विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन् इति नामिने। नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चातदेशतारिणे। हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते। तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद। हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। सर्वांचा स्वागत आहे। आज 10वा दिवस आहे आणि आज आपण शिकणार आहोत विभूती योग। विभूतीचा अर्थ आहे ऐश्वर्य। हरे कृष्णा। शुभांगी माताजी आलेले आहेत का? नाही, त्या काल म्हणाले होते ना. नाही, बरं, मग मी तुम्हाला को होस्ट करते। हो माताजी. हा, ओके, ठीक आहे। वाचता हो. परात्पर भगवान म्हणाले, माझ्या प्रिय मित्रा पराक्रमी अर्जुना, माझे परम वचन पुन्हा ऐक, जे मी तुझ्या हितासाठी तुला देतो आणि जे तुला खूप आनंद देईल। तर आता इकडे कृष्ण परत त्याला सांगतोय, भुव एव शृणु, परत एकदा ऐक। म्हणजे ऐकण्यावर खूप भार दिलेला आहे आणि पूर्वीपासून ऐकणं जे होतं ती एक परंपरा होती, गुरु शिष्य मग परत त्यांचे शिष्य। आणि तेव्हा कोणी लेखी लिहित नव्हते, एकदा सांगितल्यावर ते आपोआप लक्षात राहायचं। तर वेदिक जे नॉलेज आहे किंवा वेदांचं जे ज्ञान आहे ते आपल्याला एस्टिमेट करता येत नाही, म्हणजे ते अनुमान प्रमाण असं नसतं। मी तुम्हाला ज्ञान प्राप्तीच्या 3 पायऱ्या सांगितल्या किंवा 3 वेगवेगळे प्रकार सांगितले। तर त्याच्यामध्ये पहिलं म्हणजे जे आपण आता या जगात आपण त्यालाच ज्ञान मानतो, म्हणजे प्रत्यक्ष प्रमाण। म्हणजे मला प्रूफ दाखव, की एक्सपेरिमेंट दाखव, प्रूफ दाखव, त्याला म्हणतात प्रत्यक्ष प्रमाण। मग दुसरं आहे अनुमान प्रमाण, म्हणजे एस्टिमेट करतो आपण। आणि तिसरं जे आहे ते श्रुती प्रमाण किंवा शब्द प्रमाण आहे। आता हे जे वेदांमधलं ज्ञान आहे ते गुरु शिष्य असं करून ते आपल्यापर्यंत येतं। आणि त्याला जे पहिले 2 आहेत, अनुमान प्रमाण किंवा प्रत्यक्ष प्रमाण, हे चालत नाही। का? कारण आपल्याला अनुमान प्रमाण करायला किंवा प्रत्यक्ष प्रमाण करायला आपले जे सेन्सेस आहेत ते इम्परफेक्ट असतात। ते इम्परफेक्ट जे परिपूर्ण इंद्रिय नसतात त्यांनी आपण कुठलंही एस्टिमेशन करूच शकत नाही। त्याच्यामुळे हे जे ज्ञान आहे हे श्रुती प्रमाण आहे आणि आपण ते आपल्या गुरुकडून घेतलं पाहिजे, गुरुची सेवा केली पाहिजे, खूप श्रद्धा असायला पाहिजे आणि अशा तऱ्हेने हे ज्ञान आपल्याला मिळतं।
कुमुद माताजी, येस माताजी. हा वाचा. न मे विदुसुरगणाः प्रभवं न महर्षयः अहम् आदिर्हि देवानां महर्षीणां च सर्वशः. हरे कृष्ण. देवतांच्या यजमानांना किंवा महान ऋषींनाही माझे मूळ माहीत नाही, कारण प्रत्येक बाबतीत मी देवतांचा आणि ऋषींचा उगम आहे. जो मला अजन्मा अनादी सर्व जगाचा परमप्रभू म्हणून जाणतो, तो मनुष्यांमध्ये भ्रमित नसलेला सर्व पापांपासून मुक्त होतो. हरे कृष्ण. हा, आता इकडे आपल्याला कृष्णाने काय सांगितलंय की मी कोण आहे हे कोणीही ओळखू शकत नाही, किंवा मी कोण आहे हे कोणीही जाणू शकत नाही, कारण मी सर्वांचा उगम आहे. देव देवतांचा, ऋषींचा, सर्वांचा उगम मी आहे. आणि जर तुम्ही असं बघितलं तर आपण सुद्धा समजा जर आता आपले आई बाबा असतात आणि आई बाबा एक त्यांचं लाईफ आपल्यापेक्षा खूप वेगळं असतं आणि आपण ते इमॅजिन करू शकत नाही. म्हणजे जरी आपल्याला सांगितलं की अशी अशी माझी शाळा इतकी लांब होती, मग तेव्हा आम्हाला बस ही नव्हती, चालत जावं लागत असे, तर ते आपल्याला म्हणजे अवघड पडतं की असं कसं. किंवा ते तुम्हाला सांगतील की आम्ही एकच पेन वापरलं, अगदी 4थी पासून ते पूर्ण कॉलेज पर्यंत एकच पेन वापरलं, तर आपण काही काही गोष्टीकडे रिलेट करू शकत नाही. त्याही पेक्षा त्यांचे जे आई वडील असतील, म्हणजे आपले आजी आजोबा किंवा आपले पणजोबा पणजी हे कसे राहिले होते, ते आपल्याला त्यांच्याकडे रिलेट करणं किंवा त्यांना समजणं हे खूप अवघड होतं. म्हणजे जशी जशी जनरेशन गॅप वाढत जाते तसं आपण समजू शकत नाही. त्याचप्रमाणे कृष्ण हा आपल्या सर्वांचा निर्माता आहे आणि आपण त्याला समजू शकत नाही. जोपर्यंत कृष्ण बोलत नाही तोपर्यंत आपण जाणू शकत नाही त्याला. तो जेव्हा त्याच्याबद्दल काही सांगतो तेव्हाच आपण त्याला जाणू शकतो. म्हणून आज तो आपल्याला त्याच्या विभूतींबद्दल सांगणार आहे. आणि इकडे सांगितलंय की जो कृष्णाला समजतो की जो कृष्ण अजन्मा अनादी आहे, सर्व जगाचा प्रभू आहे, तो माणूस सर्व पापांपासून मुक्त होतो. आता ही थिअरी जी आहे ती आपल्याला समजली आहे, तुम्हाला समजली आहे, मला समजली, पण प्रॅक्टिकल अंडरस्टँडिंग काय आपलं झिरो. डे टू डे लाईफ मध्ये जर आपल्याला समजलं की कृष्ण हा आपला सर्वांचा परमप्रभू आहे, उठल्यानंतर आपण जे इमिजिएटली त्याची साधना करायला लागू, कामात सुद्धा आपल्याला त्याचा विसर पडणार नाही. आणि काल मी तुम्हाला जशी गोष्ट सांगितली माधवेंद्रपुरी, तर म्हणजे मिळालं खायला तर आपण खाऊ आणि इतकं आपण लीन होऊ त्याच्या सेवेमध्ये की आपण आपली भूक किंवा आपली जी इंद्रिय तृप्ती आहे ती पूर्ण विसरून जाऊ, पूर्ण. तर आपण हे थिअरॉटिकली नुसतं आपल्याला वाचून या शब्दांचा अर्थ समजतो बरं का. अजन्मा म्हणजे ज्याचा जन्म होत नाही, अनादी जगाचा परमप्रभू, पण आपलं प्रॅक्टिकल अंडरस्टँडिंग अजून नसतं. ते अंडरस्टँडिंग कसं येतं, जसं जसं हळूहळू आपण भक्तीमध्ये पुढे पुढे जातो, जप करायला लागतो, तसं तसं आपल्याला हे अंडरस्टँडिंग येतं. हरे कृष्ण. स्नेहा माताजी. हो माताजी. 7 महान ऋषी आणि त्यांच्या आधी इतर 4 महान ऋषी आणि मनु म्हणजे मानवजातीचे पूर्वज माझ्या मनातून जन्मले आहेत. आणि या ग्रहांमधील सर्व प्राणी त्यांच्यापासूनच अवतरले आहेत. हरे कृष्ण. म्हणजे कृष्ण इकडे आपल्याला सांगतायत की जे 7 महान ऋषी होते किंवा जे 4 महर्षी होते, म्हणजे सनक, सनातन, सनंदन, सनत कुमार, हे जे सगळे ऋषी आणि
महर्षी होते त्या आणि मनु या सर्वांचा जन्म कृष्णापासून झालेला आहे आणि मग त्यांच्यापासून इतर प्राणी निर्माण झालेले आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. एतां विभूति योगं च मम यो वेत्ति तत्त्वतः सोऽविकल्पेन योगेन युज्यते नात्र संशयः. माताजी याच्यामध्ये आहे ना, जो सोविकंपेन लिहिलेलं आहे ते कल्पेन करून टाकवा माताजी. बरं, मिनिंग ड्रॉप फुटावून जातोय माताजी. ओके. हरे कृष्ण. जो माझा हा महिमा आणि सामर्थ्य जाणतो तो अखंड भक्ती सेवेत गुंततो, यात शंका नाही. म्हणजे कृष्ण आपल्याला सांगतोय की जो माणूस त्याला पूर्णपणे जाणतो की तो कोण आहे, तो काय करतो, अखंड भक्ती सेवेत गुंतलेला असतो. म्हणजे ज्याप्रमाणे आपल्याला कोणी एखादं सोल्युशन दिलं ना आणि सांगितलं हे ऍसिड आहे की अल्कली आहे की लिटमस टेस्ट असते, तर त्याप्रमाणे एखाद्या भक्ताची लिटमस टेस्ट म्हणजे कशी ओळखावी की 24/7 तो भक्तीमध्ये मग्न असतो. काही ना काहीतरी पुस्तकं तरी वाचत असेल, प्रवचन करेल, संकीर्तन करत असतो, जप करत असतो, कुठली ना कुठली तरी सेवा तो 24 तास करत असतो. तर आता इकडे तुम्हाला ही स्लाइड दिसते का? कोणी सांगू शकेल मला हे काय आहे चित्रामध्ये? हात वर करा. कोण सांगू शकेल या चित्रामध्ये तुम्हाला काय दिसतंय? सांगा. नाही का कोणाला सांगताय? बरं. कृष्ण आणि बलराम हे मथुरेमध्ये येत आहेत आणि ते ज्या वेळेला येत आहेत तेव्हा ही सगळी लोक जी आहेत त्यांनी सगळं त्यांचं काम सोडून ते जसे आहेत तसे तिकडे उभे राहिलेत आणि कृष्णाकडे बघतायत ते. आणि व्यास मुनींनी याचं फार सुंदर वर्णन केलेलं आहे भागवतामध्ये की कुठे कुठे लोक उभी राहिलेली आहेत, ती त्यांच्या गच्चीवर आलेली आहेत किंवा डोंगरावर पण काही लोक उभी आहेत. मग इकडे ज्या गायी होत्या, हत्ती होते, ते सुद्धा एकदम स्तब्ध होऊन कृष्णाकडे एकटक बघताय. तर इकडे त्यांनी सांगितलं की खूप गर्दी आहे माणसांची, पण ज्याप्रमाणे पृथ्वीवर कितीही गर्दी असेल तरी माणसाला सूर्य दिसूच शकतो, त्याचप्रमाणे कृष्ण बलराम हे सूर्याप्रमाणे होते आणि कुठूनही लोकांना ते दिसत होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अहं सर्वस्य प्रभवः मत्ते सर्वं प्रवर्तते इति मत्वा भजन्ते मां बुधा भाव समन्वितः. हरे कृष्ण. मी सर्व आध्यात्मिक आणि भौतिक जगाचा उगम आहे. सर्व काही माझ्यापासून उत्पन्न होते. जे ज्ञानी हे उत्तम प्रकारे जाणतात ते माझ्या भक्ती सेवेत रमतात आणि मनापासून माझी पूजा करतात. हरे कृष्ण. आता हे जे श्लोक आहेत 10.8, 9, 10 आणि 11 हे भगवद्गीतेचा हा सार आहे. म्हणून या 4 श्लोकांना चतुर्श्लोकी भगवद्गीता असं म्हटलेलं आहे. तर त्यात आपल्याला काय समजतं? 3 गोष्टी समजतात. आपला आणि भगवंताचा संबंध काय आहे, मग अभ्युदय म्हणजे या संबंधामध्ये ऍक्टिव्हिटी काय आहे, कार्य काय आहे, आणि शेवटचं म्हणजे प्रयोजन म्हणजे गोल काय आहे या सर्वाचा. तर जर तुम्हाला कोणी विचारलं की भगवद्गीतेत तुम्ही काय शिकला, तर तुम्हाला हे सांगता आलं पाहिजे 10.8 ते 10.11. तर आता श्रील प्रभुपाद उदाहरण देतात की एक मुलगा आणि मुलगी दोघांचेही
लग्न असतं. मग त्यांचा संबंध एस्टॅब्लिश होतो पती आणि पत्नीचा. मग हा संबंध झाला. मग अभ्युदय म्हणजे त्यांचं वैवाहिक जीवन कसं असतं, ते दोघंही जबाबदारीने काम करतात, एकत्र राहतात आणि एकमेकांना मदत करतात. आणि मग प्रयोजन काय असतं, की त्यांना मुलं झाल्यानंतर त्या मुलांना सुद्धा ते कृष्णाचे भक्त करतात. त्यांना लहानपणापासून मंदिरात घेऊन जातात, कृष्णाची कथा सांगतात, कृष्णाचा जप का करायचा हे सांगतात. तर हे झालं. आता आपण बघतोय 10.8 अभ्युदय. अभ्युदय म्हणजे काय, सॉरी, संबंध. संबंध म्हणजे काय, कृष्ण आपल्या सर्वांचा निर्माता आहे, तो क्रिएटर आहे. आपण क्रिएटेड आहोत, तो निर्माता, आपण निर्मित आहोत. म्हणून कृष्णाने सांगितलंय सर्व काही माझ्यापासून उत्पन्न होते. म्हणजे थोडक्यात की मी हे सगळं जग निर्माण केलेलं आहे. आता पुढे आपण बघूया अभ्युदय काय आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मच्चित्ता मद्गता प्राणाः बोधयन्त परस्परं कथयन्तश्च मां नित्यं तुष्यन्ति च रमन्ति च. हरे कृष्ण. माझ्या शुद्ध भक्तांचे विचार माझ्यामध्ये वास करतात. त्यांचे जीवन मला शरण जाते आणि ते एकमेकांना ज्ञान देणारे आणि माझ्याबद्दल संवाद साधत खूप समाधान आणि आनंद प्राप्त करतात. हरे कृष्ण. मग हा अभ्युदय झाला. ऍक्टिव्हिटी काय झाली, की जो कृष्णाचा भक्त असतो तो सतत कृष्णाबद्दल बोलत असतो, कृष्णाबद्दल वाचत असतो, कृष्णाचाच विचार करत असतो आणि कृष्णाबद्दल आपल्या मित्रांकडे, आपल्या इतर जे त्याच्या माहितीतली लोक आहेत त्यांच्याकडे सुद्धा तो कृष्णाबद्दलच बोलत असतो. आणि असं बोलताना त्याला आनंदही खूप मिळत असतो. तर एखादा जो अभक्त असतो तो समजू शकत नाही की बाबा ही माणसं एकसारखी कृष्णा कृष्णा कसं काय करतायत. सकाळपासून बघितलं हे कृष्णा कृष्णा करताय. यांना जर सांगितलं चला बरं हॉटेलमध्ये आपण जाऊया थोडं खायला, तरी पण हे तयार नसतात, कारण यांना कृष्ण प्रसादच खायचा असतो. मग जर यांना सांगितलं चला आपण सिनेमाला जाऊया, तर ते सांगतात नाही मला सिनेमा बघायचा नाही, माझा भगवद्गीताचा क्लास आहे, माझा भागवतमचा क्लास आहे. आता तुम्हाला जर मी सर्वांना सांगितलं की आता उद्या येऊ नका तुम्ही एखादा सिनेमा बघायला जा, तर तुम्ही ऐकाल का माझं, मला सांगा. नाही. नाही ऐकणार ना तुम्ही, कारण तुम्ही भक्त आहात आणि भक्ताची ही ऍक्टिव्हिटी असते. तुम्ही जप करायला लागला की तुम्हाला पहिल्यांदा हे जाणवतं, आनंद मिळतो, खूप आनंद. आणि तो आनंद तुम्ही इतर जो भौतिक आनंद मिळणार आहे कुठल्या तरी रेस्टॉरंटमध्ये जाऊन किंवा पिक्चर बघून, तुम्हाला लक्षात येते की हा जो आनंद मिळतो हा किती सुपिरियर आहे. आणि मग तुम्ही स्वतःहून म्हणता नाही मला नाही जायचं, तुम्हाला इतरांना कोणाला जायचं असेल तर जा. तर ही ऍक्टिव्हिटी झाली की आपण जे शुद्ध भक्त असतात ते काय करतात, कृष्णाला शरण जातात, ते सदैव त्याचा विचार करतात, एकमेकांकडे कृष्ण कथा सांगतात, कृष्णाचं ज्ञान देतात आणि असं करता करता त्यांना आनंद आणि समाधान मिळतं. तर हा अभ्युदय किंवा ऍक्टिव्हिटी झाली. आता आपण पुढे बघूया. इकडे तुम्ही बघितलं का, या स्लाइड मध्ये श्रील प्रभुपाद आहेत आणि सगळे हे केवढे आनंदी दिसत आहेत, केवढा आनंद, अगदी त्यांच्या चेहऱ्यावर लहान मुलांसारखा आनंद दिसतोय. तुम्ही बघितला का त्यांचे, बघा केव्हाही स्लाइड्स मध्ये जे आहेत ना, जे त्यांचे भक्त आहेत, वेगळा आनंद आहे चेहऱ्यावर. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तेषां सततयुक्तानां भजतां प्रीतिपूर्वकं ददामि बुद्धियोगं तं येन माम् उपयान्ति ते. हरे कृष्ण.
जे सतत माझी भक्ती करतात आणि प्रेमाने माझी उपासना करतात, त्यांना मी समज देतो की ते माझ्याकडे येऊ शकतात. हरे कृष्ण. म्हणजे हे झालं प्रयोजन, म्हणजे गोल काय आहे या ऍक्टिव्हिटीचा, की आपल्याला कृष्ण प्राप्ती होते. मग ती कृष्ण प्राप्ती कशी होते? कृष्ण सांगतोय ददामी बुद्धी योगम तम, म्हणजे तो आपल्याला बुद्धी देतो आणि मग आपण आपल्याला त्याची प्राप्ती होऊ शकते. मग इकडे जी स्लाइड दाखवली आहे, इकडे ध्रुव दाखवलेला आहे, भक्त ध्रुव. आणि तो जेव्हा ओम नमो भगवते वासुदेवायाचा जप करतो, तर हळूहळू काय तो पहिल्यांदा करतो, की फक्त फळं खातो आणि फक्त पाणी पितो. मग त्याच्यानंतर तो काय करतो, फक्त वाळलेली पानं खातो. आता फळं खात होता, आता फळं नाही खात, आता वाळलेली पानं खातो. ती पण कशी खातो? पहिल्यांदा फक्त 3 दिवसांनी एकदा खातो, मग 6 दिवसांनी एकदा, 9 दिवसांनी एकदा. आता तो खाणं पिणंही बंद करतो आणि हवेवर राहतो, फक्त हवा घेतो. आणि मग हळूहळू काय होतं, की हा जो प्राणवायू आहे, हा वायू कमी व्हायला लागतो आणि सगळे देवदेवता विष्णूकडे जातात, तू काहीतरी कर ना, प्राणवायू कमी होतोय आणि आम्हाला हे घेता येत नाहीये, श्वास घेता येत नाही आणि पृथ्वीवर अनेक प्राणी मरतायत, तर काहीतरी कर. मग विष्णू म्हणजे याच्यामध्ये ध्रुवाच्या हृदयामध्ये स्थित असलेला परमात्मा येतो आणि मग त्याला हे करतो, त्याला हवा तो त्याला वर देतो आणि मग त्याला सांगतो की आता तू घरी जा म्हणून. तर हा शुद्ध भक्त होतो ध्रुव. तर इकडे कृष्ण काय करतो अशा भक्ताला, की जो त्याच्याकडे जातोय, जो दृढ आहे, त्याला तो बुद्धियोग देतो. बुद्धियोग म्हणजे भक्तियोग. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तेषाम् एवानुकम्पार्थम् अहम् अज्ञानजं तमः नाशयात्म्यात्मभावस्तः ज्ञानदीपेन भास्वता. हरे कृष्ण. त्यांच्याबद्दलच्या करुणेपोटी मी त्यांच्या हृदयात वास करून ज्ञानाच्या तेजस्वी दिव्याने अज्ञानातून जन्मलेल्या अंधकाराचा नाश करतो. हरे कृष्ण. म्हणजे जेव्हा जेव्हा आपण जप करतो तेव्हा लक्षात ठेवा, की आपली लायकी नसते बरं का, की आपण इतकी पाप केलेली असतात आणि आपण कृष्णाबरोबर इतके डिस्कनेक्टेड राहतो. पण तरीही जेव्हा जेव्हा आपण जप करतो तेव्हा करुणेपोटी, असं कृष्णाने सांगितलंय, आउट ऑफ कंपॅशन. आपली लायकी काहीही नसते, आपण दृढव्रत नसतो, आपल्याला अजूनही भौतिकातलं बरंच काही हवं असतं, पण करुणेपोटी कृष्ण काय करतो, की आपल्या हृदयातला जो अंधकार असतो किंवा अज्ञान, त्याचा नाश करतो. आता इकडे एक छान गोष्ट सांगितली आहे, की कृष्णाचं कसं प्रेम असतं त्याच्या भक्तांवर आणि तो हे बघत नाही कोण ब्राह्मण आहे, शूद्र आहे, काही तो बघत नाही. तर एक मोची असतो आणि तो एका वडाच्या झाडाखाली बसलेला असतो आणि तो चप्पल आणि बूट असे तयार करतो प्राण्यांच्या चामडीपासून. तर त्याला आपण म्हणतो ना लेदर शूज. तर असं तो तयार करत असतो आणि विकत असतो. आणि त्या वडाच्या झाडाच्या जवळच म्हणजे अगदी लागूनच एक मंदिर असतं आणि त्या मंदिरात एक ब्राह्मण असतो आणि तो रोज वेद मंत्र म्हणत असतो आणि शास्त्रयुक्त पूजा
करतो. तर एकदा नारद मुनी मंदिरात येतात. तो नारद मुनींना आसन देतो आणि त्यांची पादपूजा करतो. त्यांना तिकडे सांगतो की तुम्ही आता मी आरती करणार आहे, तुम्ही पण आरतीसाठी उभं राहा आणि खूप छान त्यांना भोजन देतो आणि खूप छान वागवतो आणि नारद मुनी खूप खुश होतात. मग जाताना तो ब्राह्मण म्हणतो, नारद मुनी तुम्ही माझं एक काम कराल का? मग नारद मुनी म्हणतो, बरं काय करायचंय? तर तुम्ही आता वैकुंठ लोकात जाणार आहे ना? हो म्हणतो नारद मुनी. तर तिकडे जा आणि विष्णूंना तुम्ही विचारा की मी त्यांच्याकडे परत कधी येणार आहे? नारद मुनी म्हणतो बरं ठीक आहे. आणि मग जाता जाता तो जो मोची असतो त्याच्याकडेही थांबतो. तोही नामस्मरण करत असतो. मग तो मोची कसं त्याच्या बाजूला सगळी चामडी पडलेली असते, बसायलाही जागा नसते, तरी पण तो उठतो आणि तोही नारद मुनींचे पाय धुतो आणि त्यांना साष्टांग नमस्कार करतो आणि त्यांना विचारतो की मी तुमची सेवा काय करू? तर नारद मुनी तो आसनही देतो त्यांना बसायला वगैरे. मग तो निघायच्या वेळेला नारद मुनी सांगतात की मी आता निघतोय. मग तो जो मोची आहे तो म्हणतो की मी तुम्हाला काहीही देऊ शकलो नाही, पण तुम्ही माझं एक काम करू शकाल का? की तुम्ही विष्णूंना विचारा की मी परत त्यांच्याकडे कधी येणार आहे. मग असं झाल्यानंतर नारद मुनी म्हणतो बरं मी जातो आणि मला उत्तर दिल्यावर मी लगेच येतो सांगायला. मग ते नारद मुनी वैकुंठामध्ये जातो आणि विष्णूला या दोघांचाही प्रश्न विचारतो. मग विष्णू सांगतो की तो जो मोची आहे ना, तो हा जन्म त्याचा संपल्या संपल्या माझ्याकडे येईल आणि तो ब्राह्मण मात्र 100 जन्म घेतल्यानंतर मग येईल. मग नारद मुनी एकदम आश्चर्यचकित होतात की जो शूद्र आहे, जो मोची आहे, तो चामड्यांचे बूट करतोय, चप्पल करतोय, स्वच्छ नाहीये, त्याच्याकडे राहायला घर पण नाहीये आणि मंत्रही तो कसा म्हणतोय, काम करत असताना म्हणतोय, ते पण डेड ॲनिमल स्किन. तर असा इतक्या लवकर वैकुंठात कसा येऊ शकेल? म्हणून तो विष्णूला विचारतो की असं मला समजलं नाही, तुम्ही मला सांगाल का की हा मोची लगेच कसा येईल आणि ब्राह्मण 100 जन्म का लागणार आहेत त्याला? मग विष्णू म्हणतो याचं उत्तर तुला समजेल, तू जा त्यांना आणि ते तुला विचारतील. तू जेव्हा हे उत्तर देशील तेव्हा विष्णू काय करत होते? तुला हा प्रश्न विचारतील. मग त्यांना सांग की विष्णू सुईच्या डोळ्यातून एका हत्तीला आत आतमध्ये घालत होते सुईच्या डोळ्यातून. तर मग त्याच्यानंतर नारद मुनींनी सांगितलं बरं आणि लगेच नारद मुनी परत पृथ्वीवर आले आणि पहिल्यांदा ब्राह्मणाकडे गेले आणि ब्राह्मणाला सांगितलं की असं असं तुला 100 जन्म आणि घ्यावे लागतील. तर ब्राह्मणाला वाटलं की काहीतरी उत्तरात चूक आहे. म्हणून ब्राह्मणाने म्हटलं नारद मुनी मला तुम्ही सांगू शकाल का की जेव्हा तुम्ही हा प्रश्न विष्णूला विचारला तेव्हा विष्णू भगवान काय करत होते? मग नारद मुनींनी सांगितलं हो हा ते विष्णू भगवान होते ना, जेव्हा मी त्यांना हा प्रश्न विचारला आणि त्यांनी उत्तर दिलं तेव्हा ते सुईच्या डोळ्यातून हत्तीला आतमध्ये घालत होते. तर मग ब्राह्मण म्हणाला हा तरीच त्यांनी चुकीचं उत्तर दिलं, कारण हे कसं शक्य आहे? दोरी सुद्धा जेव्हा आपण सुईच्या डोळ्यातून घालतो तेव्हा देखील सहजासहजी जात नाही, वेळ लागतो आणि हत्ती
हत्ती ते सुईच्या डोळ्यातून घालत होते, तर हे तर मला नाही वाटत शक्य आहे. मग ते झाल्यानंतर नारद मुनी त्या मोच्याकडे जातात आणि मोच्याला तोच प्रश्न विचारतात. आणि मोची काय करतो, ते सांगतात की हा जन्म झाल्या झाल्या तू जाणार आहेस वैकुंठामध्ये. मग असं म्हटल्यानंतर तो मोची रडायला लागतो, म्हणजे आनंद अश्रू त्याच्या डोळ्यातून येतात. आणि तो नारद मुनींना विचारतो की जेव्हा तुम्ही हा प्रश्न विचारला आणि श्री विष्णूंनी उत्तर दिलं, तेव्हा विष्णू भगवान काय करत होते? तेव्हा नारद मुनींनी सांगितलं की ते एका हत्तीला सुईच्या डोळ्यातून आतमध्ये घालत होते. तर तो जो मोची होता तो एकदम त्याच्या अंगावर रोमांच उभा राहिला, तो नाचायला लागला आणि जोर जोरात नामस्मरण करायला लागला. तर नारद मुनींनी विचारले की तू असा का हे करतोयस, का नाचतोयस आणि देवाचं नाम जोरजोरात का घेतोयस? तर हा जो मोची होता तो म्हणाला, खाली एक वडाच्या झाडाचं फळ पडलं होतं. त्यांनी फळ उचललं आणि ते फळ उघडलं आणि त्यात छोटीशी बी होती. तर त्यांनी सांगितलं, तुम्ही ही बघितली का? ही वडाच्या झाडाची बी आहे. आणि विष्णूनी एवढं मोठं वडाच्या झाडाचं पॅकिंग एका छोट्याशा बी मध्ये केलेलं आहे. मग तर माझी विचार शक्ती सुद्धा इथपर्यंत जाऊ शकत नाही की एवढं मोठं झाड त्यांनी एवढ्याच छोट्या बी मध्ये कसं पॅकिंग केलंय. ज्याप्रमाणे तो काहीही करू शकतो, ज्याप्रमाणे हत्तीला तो सुईच्या डोळ्यातून आत घालू शकतो, त्याचप्रमाणे तो काहीही करू शकतो. आता इकडे दोघं होते. एक ब्राह्मण होता. तो ब्राह्मण कोण होता? वेदांमध्ये पारंगत होता, ज्ञानी होता. आणि इकडे हा मोची कसा होता? अशिक्षित होता. आणि जो काम करत होता ते देखील चामडी, म्हणजे मेलेल्या प्राण्यांच्या चामडीला घेऊन तो हे करत होता. म्हणजे ते शुद्ध नव्हतं. तो नामस्मरण करताना सुद्धा जे मेलेले प्राणी आहे त्यांची चामडी घेऊन बसलेला होता. पण खऱ्या अर्थाने बघितलं तर हा जो मोची होता त्याचं प्रेम होतं विष्णूवर, आणि तो त्याची भक्ती होती की त्यांनी काहीही वाचलं नव्हतं, पण त्याची भक्ती 100% विष्णूवर होती. तो काहीही करू शकेल. तर इकडे आपल्याला लक्षात येतं की जर आपली भक्ती असेल तर मग काहीही शक्य असतं. आपण कृष्णाकडे जाऊ शकतो आणि आपल्याला कृष्ण प्राप्ती होऊ शकते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अर्जुन उवाच परं ब्रह्म परं धाम पवित्रं परमं भवान् पुरुषं शाश्वतं दिव्यम् आदिदैवमजं विभुम् आहुस्त्वां ऋषयः सर्वे देवर्षि नारदस्तथा असितो देवलो व्यासः स्वयं चैव ब्रवीषि मे. हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला, तू परम ब्रह्म, परम निवास आणि शुद्ध करता, परम सत्य आणि शाश्वत दिव्य व्यक्ती आहेस. तू आदिम देव आहेस, दिव्य आणि मूळ आहेस, आणि तू अजन्मा आणि सर्वव्यापी सौंदर्य आहेस. नारद, असिता, देवल आणि व्यास यांसारखे सर्व महान ऋषी तुझी घोषणा करतात, आणि आता तूच मला ते सांगत आहेस. हरे कृष्ण. तर आता इकडे कृष्णाकडे अर्जुन कसा बोलतोय? आपली ही एक प्रार्थना आहे बरं का, की आपण सुद्धा जेव्हा कृष्णाच्या मंदिरात जातो तेव्हा आपण आपले मागणं सगळं सोडायचं, कृष्णाची स्तुती करायची. कशी करायची? कृष्णा, तू परमब्रह्म आहेस, तू परम निवास आहेस, तू
तू शुद्ध करता आहेस, परम सत्य, शाश्वत आणि दिव्य व्यक्ती आहेस. आणि इकडे शिला प्रभुपादांनी सांगितलंय की जेव्हा आपण कोणालाही कृष्णाबद्दल माहिती देतो किंवा आपण सांगतो, तर तिकडे तिकडे आपण लगेच प्रूफ म्हणून भगवद्गीतेचा एखादा श्लोक किंवा भागवतातला एखादा श्लोक हा त्यांना म्हणून दाखवला पाहिजे किंवा सांगितला पाहिजे. आणि हे आपण कुठून शिकतोय? अर्जुनाकडून. आता कुठलाही मित्र आहे, आता अर्जुन हा कृष्णाचा सखा आहे. कुठलाही मित्र आपल्या मित्राचं कौतुकच करणार. तो असंच म्हणणार की तू आदी आहेस आणि तू मूळ आहेस, तू अजन्म आहेस, तू सर्व व्यापी सौंदर्य आहेस आणि तू परम ब्रह्म आहेस, परमधाम आहेस. तो कौतुक करणारच कुठलाही मित्र. पण इकडे अर्जुन सांगतो की असं मी नाही फक्त म्हणत आहे, नारद, असिता, देवल, व्यास, म्हणजे तो कोट करतोय की पूर्वीचे जे हे महान ऋषी आहेत ते पण अशीच घोषणा करतायत जी मी करतोय ती. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सर्वमेतद्धृतं मन्ये यन्मा वदसि केशव, नहि ते भगवनं व्यक्तिं विदुर्देवान दानवः. हरे कृष्ण. हे कृष्ण, तू मला जे काही सांगितले आहेस ते मी पूर्णपणे सत्य म्हणून स्वीकारतो. हे देवा, दानव किंवा देव तुझे व्यक्तित्व जाणत नाहीत. खरंच हे सर्वांचे मूळ, सर्व प्राण्यांचे स्वामी, देवांचे देव, हे परमपुरुष, विश्वाचे स्वामी, तूच स्वतःला आपल्या सामर्थ्याने ओळखतोस. हरे कृष्ण. म्हणजे इकडे किती बघा अर्जुनाचं प्रेम आहे कृष्णावर, किती वेगवेगळ्या तऱ्हेने अर्जुन संबोधतोय. हे सर्वांचे मूळ, सर्व प्राण्यांचे स्वामी, देवतांचे देव, हे परम पुरुष, विश्वाचे स्वामी, तूच स्वतःला आपल्या सामर्थ्याने ओळखतोस. तर आता हे जे मी आता तुम्हाला दाखवली, म्हणजे अर्जुनाने कशी स्तुती केली ते तुम्ही लिहून काढा. आणि आपणही नेहमी हीच स्तुती जेव्हा आपण मंदिरात जातो किंवा घरी पण आपण देवासमोर उभं राहतो तेव्हा आपण सुद्धा अशी स्तुती करायची आहे. हरे कृष्ण. स्नेहा माताजी. मी तुझे ध्यान कसे करावे, हे धन्य परमेश्वरा, तुझे कोणत्या विविध रूपात चिंतन करावे लागेल. हे जनार्दना कृष्णा, मला तुमच्या पराक्रमी सामर्थ्य आणि वैभवाबद्दल पुन्हा सविस्तर सांगा, कारण तुमचे अमृतमय शब्द ऐकून मी कधीही थकलो नाही. हरे कृष्ण. आता इकडे हा शुद्ध भक्त आहे. आपण आता आपल्याला एक चेक पॉइंट आहे की आपण भक्त आहोत का, की आपल्याला असं खूप आपण जप केला, कृष्णाबद्दल खूप ऐकलं की आपण म्हणतो चला आता 3-4 तास तरी मी काय ऐकणार नाही, असं आपण म्हणतो का? की आता 18 दिवस भगवद्गीता रोज या माताजी येऊन सांगतात. आता 18 दिवस एकदा झाले माझे की मग मी ना आता ठरवलंय की मी आता माझ्या मैत्रिणींबरोबर रेस्टॉरंटमध्ये जाणार. आता लॉकडाऊन आहे तो सोडा, किंवा मी घरी चांगला सिनेमा बघणार, किंवा मी मला काय हवं ते करणार. तर हा चेक पॉइंट आहे. अर्जुन बघा शुद्ध भक्त आहे आणि तो सांगतोय की तू कितीही केवढंही माझ्याकडे बोल, मी तुझं ऐकून, तुझ्याबद्दल तू जे काय बोलतोयस ते ऐकून मी कधीही थकणार नाहीये, असं अर्जुन सांगतोय. तर आपण भक्त आहोत का? आपण किती थकतो, किती वेळाने थकतो, हे आपण आपलं कॅल्क्युलेशन ठेवलं पाहिजे. आता इकडे अर्जुनाला कृष्णाने त्याच्या विभूती दाखवलेल्या आहेत. आता तुम्ही तुमचा हात वर करा आणि मी तुम्हाला एक एक विचारीन कोण आहेत, मग त्याप्रमाणे तुम्ही मला सांगा बरं का. कुमुद माताजी, तुम्ही प्रत्येकांची नावं घ्याल का हात वर केलेल्यांची? हो माताजी, सांगते. आणि प्रत्येकाने चान्स घ्यायचा आहे, चुकलं तरी चालेल पण प्रत्येकाने बोलायचंय. आता मला सांगा हे कोण आहे? हरे कृष्ण. हा कोणीतरी हा कोणाला
कुठे दाखवत आहे? हे शिवशंकर बघा शंकर बाप्पा. कोण आहे? शंकर बाप्पा. शिवशंकर व्हेरी गुड. हे कोण आहे? ब्रह्मदेव. करेक्ट. हे कोण आहे? हनुमान आहे. नाही नाही, हे नाही. कपिल मुनी. कपिल. हे कोण आहे? विष्णू भगवान प्रभू श्री रामचंद्र. करेक्ट, रामचंद्र. रामचंद्र. आणि ही गाय आहे, हिला काय म्हणतात? कामधेनू. कामधेनू. बरोबर. आणि हा कोण आहे? आपण आता बघतोय भगवद्गीतेत. अर्जुन. व्हेरी गुड. आणि हे कोण आहे? नारद मुनी. व्हेरी गुड. आणि हा कोण आहे? गरुड पक्षी. पक्षीराज गरुड. हे कोण आहे? व्यास. व्हेरी गुड, व्यास मुनी. हा कोण आहे? प्रल्हाद. करेक्ट, प्रल्हाद. हा कोण आहे? मत्स्य अवतार मत्स्य. पण याचं नाव काय दिलेलं आहे? हा कार्तिकेय. नाही नाही, हा मासा. वेल शार्क. शार्क. बरोबर, देव मासा. हा कोण आहे? कार्तिकेय. व्हेरी गुड, स्कंद. त्याच्यानंतर हा कोण आहे? शंकर. नाही, हा यम. नाही, हा यम आहे. त्याच्या हातातला हे दिसतंय ना तुम्हाला, दंड. हा, दंड. हा कोण आहे? पाण्यामध्ये दिसतोय का हा तुम्हाला? वरुण देव. येस, वरुण देव. हा कोण आहे? नागदेव कोण? तो आहे ना. कालिया. वासुकी. करेक्ट आहे. हा कोण आहे? नरसिंह. मृगेंद्र. करेक्ट. हा कोण आहे? त्याच्या हातात खूप ट्रेजर आहे. कुबेर. व्हेरी गुड. हा कोण आहे? गदा आहे. हनुमान. नाही नाही हनुमान. नाही नाही, हा चित्ररथ आहे की जो गंधर्वां मधला खूप सुंदर गाणारा आहे. चित्ररथ. हा कोण आहे? ऐरावत. करेक्ट. ऐरावतावर कोण आहे? इंद्र. करेक्ट. हा इकडे काय आहे? चंद्र. करेक्ट. आणि हा कोण आहे? वारू. अश्व. उच्चैश्रवा. आणि हे काय आहे? ओम. करेक्ट. आणि पाठीमागे तुम्हाला झाड दिसतंय फुललेलं, तर तो ऋतू कोणता आहे? वसंत. करेक्ट, वसंत ऋतू. तर आता इकडे कृष्णाने सांगितलेलं आहे की आदित्यांमध्ये तो विष्णू आहे, प्रकाशामध्ये तो रवी आहे, मरीचीन मध्ये तो मरीच आहे, सर्व चांदण्यांमध्ये तो चंद्र आहे, सर्व वेदांमध्ये सामवेद आहे, सर्व देवदेवतांमध्ये तो इंद्र आहे, सर्व इंद्रियांमध्ये तो मन आहे. तर हे सगळं खूप आहे. तुम्ही सावकाशपणे क्लास झाल्यानंतर वाचा. अनेक आहे ना त्यांनी दिलेलं. इकडे दिलेलं आहे सर्व महिन्यांमध्ये तो वसंत आहे. आणि त्यांनी एक दिलेलं आहे सर्व स्त्रियांमध्ये तो काय आहे. तर ते तुम्ही जरा वाचाल का कुमुद माताजी? हरे कृष्णा माताजी. स्क्रीन इज नॉट विजिबल. नाही, आता झालाय आपला चॅप्टर. ते मी तुम्हाला सांगते 10वा जो अध्याय आहे त्याच्यामध्ये 34वा श्लोक. येस माताजी. त्यात त्यांनी दिलंय एका स्त्रीमध्ये कृष्ण 7 गोष्टींना रिप्रेझेंट करतो. त्या फक्त वाचा. हो, म्हणजे अनुवाद वाचू का श्लोक?
अनुवाद वाचला तरी चालेल, म्हणजे कीर्ती, श्री. हो हो माताजी, हो वाचते. सर्व हरण करणारा मृत्यू मी आहे आणि भविष्यामध्ये अस्तित्वात येणाऱ्या प्रत्येक वस्तूचे कारणही मीच आहे. स्त्रियांमध्ये कीर्ती, ऐश्वर्य, मधुर वाणी, स्मृती, बुद्धी, दृढनिश्चय आणि क्षमा मी आहे. हरे कृष्ण. म्हणजे 7 गोष्टी कृष्णाने सांगितले की स्त्रियांमध्ये मी आहे. कुठल्या? कीर्ती, लक्ष्मी, वाणी, स्मृती, मेधा, धृती आणि क्षमा. 7 गोष्टी सांगितलेल्या आहेत कृष्णाने की मी आहे म्हणून. तर आता आपला हा झालेला आहे आज अध्याय. तुम्हाला काही प्रश्न आहेत का? नाही, अजून मला वाटतं 1-2 श्लोक आहेत. हा हो आहे माताजी. वाचू का? स्नेहा माताजी. हो. हे अर्जुना, संपूर्ण सृष्टीचे बीज मी आहे. कोणताही चराचर प्राणी माझ्या विना अस्तित्वात राहू शकत नाही. हरे कृष्ण. इकडे आपल्याला परत समजतंय की कृष्ण आपल्या सर्वांचा निर्माता आहे, आपण निर्मित आहोत, म्हणजे आपली पोझिशन सबऑर्डिनेट आहे. स्नेहा माताजी. हे परमतप, माझ्या दिव्य विभूतींना अंत नाही. मी तुला जे सांगितले आहे ते माझ्या अनंत विभूतींचे केवळ एक सूचक आहे. हरे कृष्णा. कुमुद माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. यद्यद् विभूतिमत्सत्वं श्रीमद्दुर्जितमेव वा तत्तद्देवावगच्छत्वं मम तेजोश संभवम्. हरे कृष्ण. सर्व ऐश्वर्यवान, सुंदर आणि तेजस्वी अभिव्यक्ती माझ्या तेजाच्या केवळ एका स्फुलिंगातून उत्पन्न झाल्या आहेत, हे तू जाण. हरे कृष्ण. म्हणजे जे काय आपल्याला इतकं सुंदर, ऐश्वर्यवान, तेजस्वी ही सगळी भौतिक प्रकृती दिसते, तर हे सगळं कृष्णाच्या तेजाच्या एका ठिणगीतून निर्माण झालंय, असं इकडे आपल्याला कृष्ण सांगतोय. हरे कृष्ण. अथवा बहुनैतेन किं ज्ञातेन तवार्जुन विष्टभ्याहम् इदं कृत्स्नम् एकांशेन स्थितो जगत्. हरे कृष्ण. परंतु हे अर्जुन, या साऱ्या सविस्तर ज्ञानाची काय आवश्यकता आहे? माझ्या केवळ एकाच अंशाने मी हे संपूर्ण विश्व व्यापून धारण करून राहिलो आहे. हरे कृष्ण. म्हणजे आता कृष्ण अर्जुनाला सांगतोय की एवढं तुला कशाला जाणायची गरज आहे, की हे मी तुला इतकं सांगतोय की केवळ एकाच अंशाने मी संपूर्ण विश्व व्यापून धरून राहिलोय. आता आपल्याला कसं असतं, इकडे आपण या भौतिक जगामध्ये एखादा माणूस खूप श्रीमंत असेल तर लगेच बरीच लोक कॅल्क्युलेशन करतात की याचा बँक बॅलन्स किती असेल, याच्याकडे एवढ्या गाड्या आहेत, तिकडे फार्म हाऊस आहे, एवढं त्याचे फ्लॅट्स आहेत. पण कृष्णाचं कॅल्क्युलेशनच करता येत नाही आपल्या. तो बियॉन्ड कॅल्क्युलेशन आहे की त्याच्याकडे जे जे काय कृष्ण सांगतोय केवळ एकच अंश आहे. जे काय मी तुला आता सांगितलेलं आहे ते मी सगळं सांगू शकत नाही, कारण ते त्याला एंड नाहीये. तर म्हणून म्हणजे आपण कृष्ण किती ऐश्वर्यवान आहे याची आपल्याला थोडीशी कल्पना येते अथवा येत नाही. तर इकडे आपल्याला आज हा विभूती योग आहे, आता हा संपलेला आहे. तर आज आपण काय शिकलो की कृष्ण आपल्या सर्वांचा उगम आहे आणि त्याच्यामुळे कृष्णाला कोणीही जाणू शकत नाही. कृष्णाने आपल्याला जेव्हा तो त्याचं ऐश्वर्य दाखवतो तेव्हाच आपण त्याला थोडंसं जाणू शकतो, नाहीतर आपण जाणू शकत नाही. मग आपण बघितलं चतुर्श्लोकी भगवद्गीता, त्यात काय सांगितलंय? 3 गोष्टी सांगितल्या.
पहिला म्हणजे संबंध. संबंध म्हणजे काय, की कृष्ण आपला निर्माता आहे, आपण निर्मित आहोत. मग अभ्युदय. अभ्युदय म्हणजे ऍक्टिव्हिटी किंवा कार्य. आपलं कार्य काय आहे, की कृष्णाचा जप करायचा, संकीर्तन करायचं आणि कृष्णाची कथा ऐकायची. हे एका भक्ताचं कार्य किंवा ऍक्टिव्हिटी आहे. आणि प्रयोजन. प्रयोजन म्हणजे गोल. गोल काय आहे, कृष्ण प्राप्ती. तर हे याला म्हणतात चतुर्श्लोकी भगवद्गीता. मग कृष्ण अर्जुनाकडे प्रार्थना करतो आणि त्याची स्तुती करतो की तूच परमधाम आहेस, तूच परमेश्वर आहेस, तूच परम आहेस. आणि हे कृष्ण त्याची प्रार्थना करतो. अर्जुन कृष्णाची प्रार्थना करतो आणि स्तुती करतो आणि मग त्याला सांगतो की मला तुझ्या विभूतींचं दर्शन दे म्हणून. आणि कृष्ण त्याच्या सगळ्या विभूतींचं सविस्तर दर्शन त्याला देतो, माहिती देतो. आणि मग तो म्हणतो की अर्जुना तुला हे कशाला पाहिजे इतकं सगळं, केवळ हे जे काय तू सगळं बघितलेलं आहेस, माझ्या तेजाची ती एक ठिणगी आहे. म्हणजे याच्यावरून आपल्याला लक्षात येतं की कृष्ण आहे त्याला जाणणं खूप खूप अवघड आहे. फक्त भक्तीने आपण त्याच्याकडे जाऊ शकतो आणि त्याला जाणू शकतो. आता कोणाला काही प्रश्न आहेत का, तर तुम्ही विचारू शकता. तुम्हाला अनम्यूट करायला येतंय ना? हा, तुम्हाला अनम्यूट करायला येते. मी रेकॉर्डिंग बंद करते, मग तुमचे प्रश्न आपण घेऊया.